ठीक आहे. आता AutoCAD 3D साठी इथे हा सेटिंगचा ऑप्शन आहे. ठीक आहे. सेटिंग्स वरती इथे क्लिक करायचं आणि इथे 3D मॉडेलिंग सिलेक्ट करायचं. ठीक आहे. आपण जे 2D बघितलं ते सगळं ड्राफ्टिंग अँड अनोटेशन मध्ये होतं. ठीक आहे. इथे 3D मॉडेलिंग मी सिलेक्ट केलं. इथे वर्कस्पेस चेंज होऊन जाईल. वरती आता इथे लेफ्ट साइडला ऑप्शन दिलेलं आहे. बॉक्स, बॉक्स, एक्सट्रूड, सिलेंडर, ओके, कोन, स्फियर. इथे हे लेफ्ट साइडचे जे ऑप्शन्स आहेत त्याला आपण स्टँडर्ड प्रिमिटिव्ह म्हणतो. इथे मी बॉक्स कमांड सिलेक्ट केली. त्याच्यानंतर मग स्पेसिफाय फर्स्ट कॉर्नर पॉईंट म्हणते. हा समजा फर्स्ट कॉर्नर पॉईंट आहे. स्पेसिफाय अदर कॉर्नर पॉईंट, म्हणजे इकडे पॉईंट क्लिक करायचा. समजा डायमेन्शन द्यायचे असेल इथे 100 टाईप केलं, टॅब दाबून इकडे समजा 150 टाईप केलं, एंटर दाबलं. त्याच्यानंतर मग स्पेसिफाय हाईट विचारतोय. हाईट समजा 500, एंटर केलं. तर आता हे जे ड्रॉइंग केलं ते कुठल्या व्ह्यू मध्ये केलं होतं? टॉप व्ह्यू मध्ये केलं होतं. इथे होम वरती मी क्लिक केलं तर ही त्याला हाईट पण आलेली. इथे वायरफ्रेम आहे. वायरफ्रेम मध्ये काय असणार आहे? फक्त ह्या एजेस दिसतात. ते वायरफ्रेमच्या जागी मी समजा शेडेड विथ एजेस केलं तर हे असं शेडिंग मध्ये दिसतं. काय केलं? बॉक्स कमांड सिलेक्ट केली, फर्स्ट पॉईंट दिला, दुसऱ्या पॉईंट साठी व्हॅल्यू टाईप करायच्या. ओके, 500, टॅब दाबलं, टॅब दाबल्यानंतर 300, एंटर दाबलं. त्याच्यानंतर मग हाईट द्यायची 200, एंटर. असं ड्रॉ केलं. आता बेसिकली आपल्या ज्या माऊसच्या कीज आहेत ते सेम होतात. स्क्रॉल पुढे मागे घेतलं की झूम इन झूम आउट होतं. पॅनसाठी मिडल क्लिक दाबून ठेवायचं. शिफ्ट आणि मिडल क्लिक दाबलं की पॅन होतं, सॉरी रोटेट होतं. शिफ्ट आणि मिडल क्लिक. हे सगळे स्टँडर्ड प्रिमिटिव्ह बघून घेऊ. सिलेंडरसाठी सेंटर पॉईंट द्यायचा, त्याच्यानंतर मग रेडियस द्यायची, समजा 100ची रेडियस. त्यानंतर मग हाईट द्यायची, समजा 500ची हाईट दिली. त्यानंतर मग कोन, सेंटर पॉईंट दिला, रेडियस द्यायची, 200ची रेडियस दिली. त्यानंतर मग हाईट दिली 100, एंटर केलं. पियर, सेंटर पॉईंट दिला आणि 100ची समजा रेडियस दिली. खाली गाईडलाईन्स प्रोव्हाइड होतील. पिरामिड सिलेक्ट केला, स्पेसिफाय सेंटर पॉईंट, हा सेंटर पॉईंट दिला. त्यानंतर मग 200चा समजा डिस्टन्स दिला. त्याच्यानंतर मग हाईट 100, एंटर केलं. कंट्रोल ए केलं. कंट्रोल ए केलं की सगळं सिलेक्ट होईल. ते डिलीटचं ऑप्शन. वेज, फर्स्ट पॉईंट दिला, त्यानंतर मग समजा 100 टाईप केलं, टॅब दाबल्यानंतर समजा 200 दिलं आणि त्यानंतर मग हाईट द्यायची, 200ची समजा हाईट दिली. टॉरस, सेंटर पॉईंट दिला, 200ची समजा रेडियस दिली, त्यानंतर मग ट्यूबची रेडियस द्यायची, 10ची ट्यूबची रेडियस दिली. सेंटर पॉईंट ही टोटल याची रेडियस आणि नंतर मग ट्यूबची रेडियस. हे झाले सगळे स्टँडर्ड प्रिमिटिव्ह. त्यानंतर मग हे जे ऑप्शन्स आहेत हे सेम आपण जे कटिया सॉलिडवर्क्स मध्ये वगैरे बघितले ते ऑप्शन्स आहेत. एक्सट्रूड, लॉक, रिव्हॉल्व आणि स्वीप. इथे मी रेक्टँगल समजा ड्रॉ केला, फर्स्ट पॉईंट दिला, सेकंड पॉईंट दिला. एक्सट्रूड कमांड सिलेक्ट केली, सिलेक्ट ऑब्जेक्ट टू एक्सट्रूड, हा ऑब्जेक्ट सिलेक्ट केला, एंटर दाबलं आणि त्यानंतर मग हाईट द्यायची, समजा 100ची हाईट दिली. आता फक्त तुम्ही लाईन कमांडने समजा ड्रॉ केलं असेल, याला एंटर करून हे लाईन कमांडने ड्रॉ केलं, हे काय असणार आहे? सगळे सेपरेट असणार. आणि हे समजा तुम्ही एक्सट्रूड करायला गेले, सिलेक्ट करून एक्सट्रूड वरती क्लिक केलं, 500, एंटर केलं, काय झालं? ऍज अ सरफेस मध्ये एक्सट्रूड होईल. आणि जेव्हा सॉलिड असेल, टोटल क्लोज बाउंड्री असेल
म्हणजे आता मी समजा इथे सिलेक्ट केलं, जे एंटर करतो जॉईन साठी. आता हे काय झाले, एकच पॉलीलाईन झाली. हे जेव्हा मी एक्सट्रूड करेन तेव्हा ॲज अ सॉलिड एक्सट्रूड होतं. कंट्रोल ए डिलीट. हे झालं एक्सट्रूड कमांड. पॉलीलाईनने जरी ड्रॉ केलं, PL एंटर, C एंटर क्लोज साठी, तरी पण काय होईल, ॲज अ सॉलिड एक्सट्रूड होईल. त्याच्यानंतर मग रिव्हॉल्व कमांड बघू. रिव्हॉल्व मध्ये काय बघितलं होतं आपण, हाफ सेक्शन फक्त ड्रॉ करायचं. L एंटर केलं, 500 एंटर, समजा 10 एंटर, 10च्या जागी मी ते 50 एंटर करतो, 400 एंटर, 100 एंटर, TR डबल एंटर. सगळ्यात पहिले ह्याला जॉईन करून घ्यायचं. जे एंटर शॉर्टकट आहे जॉईन साठी. हे काय झालंय, सॉलिड झालेलं. आता हाफ सेक्शन ड्रॉ केला आपण. रिव्हॉल्व कमांड सिलेक्ट केली, सिलेक्ट ऑब्जेक्ट टू रिव्हॉल्व. हा ऑब्जेक्ट एंटर दाबलं, स्पेसिफाय ऍक्सिस पॉइंट, हा फर्स्ट पॉइंट, हा सेकंड पॉइंट, त्याच्यानंतर मग अँगल द्यायचं, 360 एंटर केलं. हे असं सॉलिड एक्सट्रूड रिव्हॉल्व झालं. त्यानंतर मग लॉफ्ट आहे. लॉफ्ट मध्ये आपण हाफ सेक्शन ड्रॉ करतो, मल्टिपल प्रोफाइल्स ड्रॉ करतो. आता इथे सर्कल ड्रॉ केला, तो वरच्या साईडला मी कॉपी करतो. ठीक आहे. प्रत्येकाची रेडियस वाढवली, डबल क्लिक करून पण रेडियस चेंज करते. इथे हा रेडियसचा ऑप्शन. लॉफ्ट सिलेक्ट केलं, त्याच्यानंतर मग सिलेक्ट क्रॉस सेक्शन, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. एंटर दाबायचं, परत एकदा एंटर दाबलं. हे असं मल्टी सेक्शननी जॉईन करतो, की मल्टिपल प्रोफाइल्स. कुठेही जर का कट केलं तर आपल्याला वेगळा क्रॉस सेक्शन भेटेल. सॉलिड मध्ये गेलो, इथे हा शेलचा ऑप्शन, शेल सिलेक्ट केला, सिलेक्ट 3D सॉलिड, हा 3D सॉलिड. त्यानंतर मग कुठला फेस रिमूव्ह करायचा आहे, तर हा फेस रिमूव्ह करायचा. एंटर दाबलं, एंटर शेल ऑफसेट डिस्टन्स 1 एंटर केलं, पुन्हा एकदा एंटर करतो. त्याला 1 mm ची थिकनेस आहे. शेल कमांडने काय होतं, आपण कुठलाही फेस वगैरे रिमूव्ह वगैरे करू शकतो. सेम समजा हा बॉक्स आहे, याला आपण मॅक्सिमम 5 फेसेस घेता येते. सॉलिड मध्ये गेलो, इथे शेल कमांड आहे, सिलेक्ट 3D सॉलिड, रिमूव्ह फेसेस, कुठले फेस रिमूव्ह करायचे ते सिलेक्ट करायचे. एंटर दाबलं आणि त्यानंतर मग डिस्टन्स द्यायचं, 5 एंटर केलं, एंटर एंटर, 5ची त्याला थिकनेस होते. कास्टिंगचे वगैरे पार्ट्स वगैरे जे असतात त्याला आपल्याला शेल कमांड वगैरे लागते. हे झालं लॉक कमांड. त्यानंतर मग स्वीप आहे. आता इथे समजा मी हेलिक्स कमांड वापरली, HELIX. ओके, हेलिक्स कमांड आहे. स्पेसिफाय सेंटर पॉइंट, हा सेंटर पॉइंट दिला, बेस रेडियस 10 एंटर केलं, स्पेसिफाय टॉप रेडियस, सेम देऊ शकता किंवा डिफरंट देऊ शकता, 10 एंटर करतो. त्याच्यानंतर मग हेलिक्सची हाईट समजा 50 एंटर केली. हे असं
स्विफ्ट हे झालं, हेलिकल प्रोफाईल जनरेट झाली. आणि ही समजा माझा प्रोफाईल आहे. स्विफ्ट कमांड मध्ये आपण काय करतो, प्रोफाईल देतो आणि पाथ देतो. स्विफ्ट सिलेक्ट केला, सिलेक्ट ऑब्जेक्ट टू स्विफ्ट, हा ऑब्जेक्ट एंटर दाबलं, सिलेक्ट स्विफ्ट पाथ, हा माझा पाथ. हे असं स्विफ्ट स्प्रिंग वगैरे असे आपल्याला क्रिएट करतो. त्याच्यानंतर मग पॉलिसॉलिड कमांड आहे. ओके, ही वॉल साठी वगैरे वापरते मी. या टाइप मध्ये AutoCAD वरती काम देतो. आता इथे ही वॉल दिलेली आहे, याचा डिस्टन्स आपण मेजर करू. मध्ये असेल तर ते 230 च वगैरे राहील. या पॉईंट पासून 300 चा वॉल आहे. ओके, 150, 230 पर्यंत, मग 300 वगैरे आपण वॉलचा डिस्टन्स घेतो. इथे पॉलिसॉलिड कमांड सिलेक्ट केली. त्याच्यानंतर मग इथे खाली ऑप्शन्स येतील. ओके, सगळ्यात पहिला आपण इथे हाईट बघू. हाईट आता राहते 3000 ची. इथे युनिट चेक करू तरी च आहे का, युनिटला ठेवलेलं आहे. ओके, ठीक आहे. आता इथे 300 दिलेलं आहे, तर 300 आपण कन्सिडर करू. एकच सेकंड. इथे पॉलिसॉलिड कमांड सिलेक्ट केली. त्याच्यानंतर मग इथे हाईटचं ऑप्शन आहे. हाईट मध्ये ते मी 3000 एंटर करतो. त्याच्यानंतर मग विड्थ आहे, विड्थ 300 एंटर केलं. जस्टिफाय मध्ये आता इथे सेंटर सिलेक्ट केलं. ओके, सेंटर मध्ये काय होणार आहे, हा पॉईंट आणि ह्या पॉईंटचा जो काय सेंटर असेल तिथून आपल्याला लाईन ड्रॉ करता येईल. ओके, तर तिथे सेंटर लाईनचा प्लॅन नाहीये. हा काय दिलेला आहे, बाजूचे एजेस दिलेले, बाजूचे पॉईंट्स दिलेले. तिथे जस्टिफाय मध्ये लेफ्ट किंवा राईट घ्यायचं. तुमचं लेफ्ट सिलेक्ट केलं, फर्स्ट पॉईंट इथे क्लिक केला आणि अशी वॉल ड्रॉ करायची. कमांड संपली की ते एंटर करायचं. हे झालं पॉलिसॉलिड. 3D मध्ये जरा हँग होईल. आता इथे हा प्रेस पुलचा ऑप्शन आहे. इथे जवळ गेलो आणि सिलेक्ट केलं. ओके, तर हे असं प्रेस पुल एक्सट्रूड कमांड सारखंच आहे. तेवढ्या ऑप्शन साठी बघून घ्या, त्याच्यानंतर मग पुढचं करू. एक 15 मिनिटांनी स्टार्ट करू.